ठाण्यातील बसपाखडी परिसरातून पोपटाची तस्करी करण्यासाठी आलेल्या दुकलीला ठाणे वन विभागानं ताब्यात घेतलंय। त्यावेळी त्यांच्याकडून 3 पोपट जप्त करण्यात आले असून त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून या दोघांची अधिक चौकशी केली असता त्यांनी दिलेल्या माहितीनुसार त्या ठिकाणी छापे टाकून विविध जातीचे 88 पोपट जप्त केले असल्याची माहिती ठाणे वन विभागाच्या वतीनं देण्यात आली आहे। विवियाना मॉल शेजारी वन्य प्राण्यांची तस्करी करण्यात येत असल्याची गुप्त माहिती ठाणे वन विभागाला मिळाली। मिळालेल्या माहितीच्या आधारे उपवनसंरक्षक गिरीशा देसाई पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली वनक्षेत्रपाल नरेंद्र मोठे आणि वनपाल संजय पवार, वनपाल दत्तात्रय पवार, हेमंत कारंडे यांच्या पथकानं विवियाना मॉल, ज्युपिटर हॉस्पिटल इथे सापळा रचून पक्ष्यांची तस्करी करण्यासाठी आलेल्या दुकलीला ताब्यात घेतलंय। यावेळी त्यांच्याकडून 3 पोपट जप्त करण्यात आले। या प्रकरणी त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय। त्यानंतर या दोघांची अधिक चौकशी केली असता त्यांनी दिलेल्या माहितीच्या आधारे त्या ठिकाणी छापे टाकले असता विविध जातीचे तब्बल 88 पोपट आढळून आलेले सर्व पोपट जप्त करण्यात आले असल्याची माहिती ठाणे वन विभागानं दिली असून या प्रकरणाचा अधिक तपास वनक्षेत्रपाल नरेंद्र मोठे करत आहेत।